श्रावण महिना म्हणलं की घराघरामध्ये सत्यनारायणाची पूजा नक्कीच होत असते आणि या सत्यनारायणाची पूजेचे महत्त्व म्हणजे याचा प्रसाद म्हणजेच प्रसादाचा शिरा। तर चला आज आपण बनवणार आहोत प्रसादाचा शिरा। तर त्यासाठी सगळ्यात आधी मी एका पॅनमध्ये 1 कप रवा घेतला आहे। आता या रव्याला आपण भाजून घेणार आहोत। पूर्ण भाजायचं नाही, आपल्याला हलकंसं गरम करायचं आहे। गॅसची फ्लेम मी एकदम लो ठेवलेली आहे, रवा लवकर जळू शकतो, त्यामुळे लो फ्लेमवरच आपल्याला भाजायचा आहे हा रवा। हलकासा रवा गरम झाला की आपल्याला याला पुन्हा एकदा भाजायचं आहे, पण तुपासोबत। तर बघू शकता तुम्ही हलकासा रवा गरम झालेला आहे। आता यामध्ये मी अर्धा कप तूप घालत आहे। जितका रवा घेतला त्याचं निम्म मी याच्यात तूप घातलं आहे। वितळलेलं तूप वापरले मी पूर्णपणे। तर बघू शकता तुम्ही आता या रव्याला तुपासोबत आपण पुन्हा एकदा व्यवस्थित भाजणार आहोत। आता सध्या तूप टाकल्यामुळे याचा रंग आधीच हलकासा पिवळसर झालेला आहे, तर हाच रंग हलकासा डार्क होईपर्यंत आपल्याला याला भाजायचे आहे। आता तुपासोबत भाजताना मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि रव्याला सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली लागणार नाही। नेहमीचा शिरा आणि प्रसादाचा शिरा ह्यामध्ये फक्त इतकाच फरक आहे की हा शिरा दुधामध्ये बनतो आणि नेहमीचा शिरा पाण्यामध्ये। तर बघू शकता तुम्ही जवळपास 5 ते 6 मिनिट मी याला चांगले भाजलेले आहे। तुम्ही बघू शकता अतिशय छान खरपूस रंगावर हा रवा भाजला गेलेला आहे, हलकासा गोल्डन कलर आलेला आहे याला। आता आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम लो करून टाकायची आहे, कारण की मी इतक्या वेळ मीडियम फ्लेमवर रवा भाजला। आता गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत दूध। तर दूध मी 1.5 कप वापरलेलं आहे। 1 कप दुधाला 1.5 कप दूध हे योग्य प्रमाण आहे मित्रांनो। या प्रमाणात अतिशय उत्तम प्रसादाचा शिरा बनतो। तर बघू शकता हे तुम्ही 1.5 कप दूध घातलेलं आहे। आत्ता जरी हे मिश्रण खूप पातळ वाटत असेल तरी चिंता नका करू, भाजलेला रवा कुठलेही लिक्विड पदार्थ खूप भरकन शोषून घेतो, त्यामुळे नंतर हे व्यवस्थित कन्सिस्टन्सीचं बनेल। तर आता या दुधाला या रव्यामध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात। हळूहळू दूध ऑब्झर्व होऊन जाईल रव्यामध्ये। तुम्ही बघू शकता अगदी हार्डली 2 मिनिटामध्ये रव्याने सारे दूध पिऊन घेतलेले आहे। आता यामध्ये आपण घालणार आहोत साखर। साखर मी याच्यामध्ये घालत आहे 1 कप। आपण जितका रवा घेतला तितकीच आपल्याला याच्यात साखर घालायची आहे। या साखरेच्या प्रमाणाने अगदी व्यवस्थित गोड शिरा बनतो। तरी जर तुम्हाला कमी गोड हवा असेल किंवा जास्त गोड हवा असेल तर तुम्ही त्या हिशोबाने तुम्ही साखर टाकू शकता। तर आता जरी हा शिरा आता तुम्हाला घट्ट वाटत असेल, पण तरी साखर एकदा विरघळल्यानंतर साखरेला पाणी सुटेल व हा शिरा पुन्हा एकदा मऊ व लुसलुशीत बनेल। तर आता ही साखर आपण व्यवस्थित विरघळून घेऊयात। तुम्ही बघू शकता साखर हळूहळू विरघळलेली आहे व त्याला पाणी सुटून आपला शिरा पुन्हा एकदा मऊ लुसलुशीत झालेला आहे। तर मित्रांनो, मी आपल्या कुमार्स किचन मराठी या चॅनलवर श्रीखंड, पुरणपोळी व तसेच नारळी भात या पारंपरिक पदार्थांची अगदी उत्तम रेसिपी टाकलेली आहे। वरील आय बटनावर क्लिक करून तुम्ही त्या रेसिपी बघू शकता आणि तसेच रेसिपी आवडल्यास कुमार्स किचन मराठी या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका। तर आता चला रेसिपीकडे वळूयात आपल्या पुन्हा एकदा। मी ह्या शिऱ्याला पॅनमध्ये व्यवस्थित पसरून घेतलं आहे व त्याच्यामध्ये सुकामेवा म्हणजेच काजू आणि बदाम बारीक चिरून टाकले आहे। त्याचसोबत मी याच्यामध्ये मनुके आणि चारोळी टाकले आहे। चारोळी ही अतिशय ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता। तर चला हे ड्रायफ्रूट जे आपण एकदा पुन्हा कालवून घेऊयात शिऱ्यामध्ये व्यवस्थित। आता यामध्ये एक मी सिक्रेट ट्रिक वापरणार आहे, ज्याने प्रसादाच्या शिऱ्याला त्याचा खास फ्लेवर येतो, ते म्हणजे केळ। होय मित्रांनो, आपण या शिऱ्यावर केळ ठेवणार आहोत आणि याला वाफवणार आहोत। केळाचा जो फ्लेवर आहे तो शिऱ्यामध्ये अगदी व्यवस्थित उतरतो आणि त्याने प्रसादाच्या शिऱ्याला एक वेगळीच चव येते। तुम्हाला जर केळाचा फ्लेवर नसेल आवडत तर तुम्ही यामध्ये हलकंसं 1 थेंब किंवा 2 थेंब व्हॅनिला इसेन्स टाकू शकता, त्यानेही प्रसादाचा शिरा खूप छान बनतो। पण आमच्या घरामध्ये पारंपरिक पद्धतीनं म्हणजेच केळ ठेवून शिरा बनवण्याचीच पद्धत आहे। तर बघा मित्रांनो, आपला शिरा तयार आहे। तुळशीच्या पानाने आपण याला गार्निश करून घेऊयात। सत्यनारायणाच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानाला फार महत्त्व असते। बघू शकता तुम्ही किती छान मऊ आणि लुसलुशीत शिरा आपला तयार आहे। तुम्हीही तुमच्या घरात सत्यनारायण पूजेच्या दिवशी नक्की हा प्रसादाचा शिरा बनवून बघा। कसा बनला मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तसंच माझ्या कुमार्स किचन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका। धन्यवाद।